जय श्रीराम भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिएशन मराठी. आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण सैराट मूवी याच्यामधील सॉन्गवरती आजचा टेटस व्हिडिओ बनवणार आहोत. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला जर लाईक नसेल केलं तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झालं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन स्ट्रॅटेजी एडिटिंग शिकवत असतो. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, तुम्हाला वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं पण आपण रोज डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करू. सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मोशन ॲप ओपन करून घ्यायची आहे. अलर्ट मोशन ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मोशन ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेटिंग आणि शेकिफिक प्रीसेटिंग दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर बुकमार्क प्रीसेटिंग आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर काहीसा अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला या ग्रुपवरती टच करायचं आहे. ग्रुपवरती टच केल्यानंतर आपल्याला एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं तुम्हाला 3 नंबरला एक ग्रुप दिसणार आहे. तर त्या ग्रुपवरती टच करायचं आहे. परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं तुम्हाला खाली एक इमेज दिसणार आहे. सर्कलच्या खाली तुम्हाला इमेज दिसणार आहे, तिच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे. तिच्यावरती टच केल्यानंतर कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. इमेजच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. इमेज घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्याला परत तोच इमेज इथं ॲड करून घ्यायचा आहे आणि 3 डॉटवरती क्लिक करून फिल स्क्रीन करून घ्यायचा आहे. फिल स्क्रीन केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला फोटो असा खाली सरकवून घ्यायचा आहे. फोटो खाली सरकवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं समोरच्या बीटपर्यंत आपल्याला 16.8 सेकंदापर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत तो आपण इमेज लावलेला आहे तो तिथपर्यंत आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्या दोन्ही ग्रुपच्या खाली तो फोटो घेऊन घ्यायचा आहे. दोन्ही ग्रुपच्या खाली घेऊन घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपले जे काही आता फोटो असतील ते आपल्याला इथं ॲड करून घ्यायचे आहेत. तर सर्व बीटप्रमाणे आपल्याला फोटो इथं घेऊन घ्यायचे आहेत. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व फोटो इथं ॲड करून घेऊन घेतो. तर भावांनो, आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्याला इथं 16.8 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथे आल्यानंतर काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक ब्लॅक शॅडो इमेज घेऊन घ्यायचं आहे आणि 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला फिल कॉम्पोजिशन एरिया तिच्यावरती टच करून घ्यायचं आहे. त्यानंतर ब्लेंडिंग एपिसोडमध्ये जायचं आहे आणि ब्लेंडिंग याची काहीची कमी करून घ्यायची आहे. त्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे आणि आपण इथे एक टेक्स्ट PNG दिलेला आहे तो इथे आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन अशा प्रकारे खाली सरकवून घ्यायचं आहे. एका कोपऱ्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या पूर्ण व्हिडिओवरती आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला इथे शेकिफिक द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथे बॅग यायचं आहे. बॅग आल्यानंतर आपल्याला शेकिफिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण पुन्हा तो प्रोजेक्ट आपला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं सर्वात खाली यायचं आहे. सर्वात खाली आल्यानंतर आपल्या ग्रुपच्या खाली जो इमेज आपण ॲड केलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन त्याची काहीची ब्लेंडिंग म्हणजे कमी करून आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेकिफिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं, 4 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण बनवतो प्रोजेक्ट आपला ओपन करून
घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 16.8 सेकंदापर्यंत जायचं आहे. 16.8 सेकंदापर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं समोर यायचं आहे. हे 4 इमेजेस सोडून द्यायचे आहेत आणि आपण इथं एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत. ते एक्स्ट्रा 2 बीट दिलेल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर परत आपल्याला इथं एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत, त्याच्यावरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत समोर यायचं आहे. आपल्याला समोर आल्यानंतर परत आपल्याला इथं एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत, त्याच्यावरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं 16.8 सेकंदापर्यंत यायचं आहे. 16.8 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला इथे 3 इमेजेस हे समोरचे सोडून द्यायचे आणि या चौथ्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे आणि 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत त्या फोटोवरती टच करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला फोटो असा लहान करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथं 550पर्यंत लहान करून घ्यायचं आहे. लहान करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं समोर जायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं 19.5 सेकंदापर्यंत यायचं आहे. 19.5 सेकंदापर्यंत आल्यानंतर परत त्या फोटोवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे आणि 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत त्या फोटोवरती टच करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला तो फोटो 550पर्यंत लहान करून घ्यायचा आहे. लहान करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर परत हे 3 इमेजेस सोडून द्यायचे आहेत आणि आपल्याला इथं 20.28 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि परत त्या फोटोवरती टच करून आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत त्याच्यावरती टच करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे, 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला 550पर्यंत लहान करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर परत आपल्याला इथे यायचं आहे आता 22.18 सेकंदापर्यंत यायचं आहे. 22.18 सेकंदापर्यंत आल्यानंतर त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत त्या इमेजवरती टच करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला तो फोटो लहान करून घ्यायचा आहे. लहान करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं 24.10 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्या फोटोवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे आणि आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन लहान करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथं शेवटच्या इमेजवरती टच करायचं आहे आणि इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला तो फोटो 550पर्यंत लहान करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण बनवतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आणि आपल्या इमेजपर्यंत येऊन आपले हे पहिले 3 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं आता जेवढे पण आपले इफेक्ट द्यायचे इमेजेस राहिले असतील तेवढं पण इफेक्ट द्यायचे इमेजेसला आपल्याला जे इमेज उरले असतील त्या इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट देऊन झाल्यानंतर आपल्याला परत तिथे स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज हँडमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक बॉर्डर PNG ॲड करून घ्यायची आहे. बॉर्डर PNG ॲड केल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपला चॅनलचा लोगो किंवा तुमच्या इंस्टाग्रामचा लोगो असेल तर इंस्टाग्रामचा लोगो तिथे लावून घ्यायचा आहे आणि 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन लहान करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित एका कोपऱ्यामध्ये आपल्याला इथे ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर आपल्या पूर्ण व्हिडिओवरती आपल्याला वाढवून घ्यायचं आहे.
तर भावांनो अशा पद्धतीने आपल्याला सर्व एडिटिंग इथं करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. त्याकरता आपल्याला सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.